तर नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे नेक्स्ट एपिसोडमध्ये, जो की नेक्स्ट ऑप्शन्स ग्रीकबद्दल माहिती घेणार आहे. तो म्हणजे इंटरेस्ट रेट म्हणजेच व्याजदर बदललं तर ऑप्शनच्या प्रीमियमवरती काय परिणाम होतो हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर रणजित आपलं सर्वांचं स्वागत करतो नेक्स्ट ऑप्शन ग्रीक एपिसोडमध्ये निफ्टी ट्रेंड्सवरती. निफ्टी वरती गेला, इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी बदलली, टाइम कमी झाला, हे सगळं आपण बघितलं. गामा सुद्धा चेंज होताना तिथं बघितला आणि त्याचा परिणाम डेल्टावरती होताना सुद्धा बघितला. पण अजून एक प्रश्न बाकी आहे, तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा. बँकेच्या इंटरेस्ट रेटचा मार्केटच्या ऑप्शनच्या प्रीमियमवरती परिणाम होत असतो. जर व्याजदर म्हणजेच इंटरेस्ट रेट जर बदलले तर ऑप्शनचा प्रीमियम बदलतो का, आणि जर बदलत असेल तर किती, आणि हे ऑप्शन्स प्राइसमध्ये कशातना माध्यमातून आपल्याला लक्षात येतं, त्याचं उत्तर देणारा ग्रीक म्हणजे रो. आणि पण इथे सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा ट्विस्ट आहे, रो हा प्रत्येक शॉर्ट टर्म ट्रेडरसाठी सारखाच महत्त्वाचा नसतो. मग रो नक्की केव्हा महत्त्वाचा असतो, त्याच्यासाठी काय कंडिशन्स असतात, त्या सर्व प्रश्नाची उत्तरं आपण ह्या रो ग्रीक एपिसोडच्या माध्यमातून जे आहे ते समजून घेणार आहोत. तर पहिला प्रश्न सेक्शन नंबर 2च्या माध्यमातून समजून घेऊयात, तो म्हणजे रो नक्की काय. तो रो म्हणजे जे काही व्याजदर आहे त्याच्यामध्ये सेन्सिटिव्हिटी दाखवणारा एक प्लेयर आहे. सोप्या भाषेत सांगायचं जर झालं तर रो म्हणजे इंटरेस्ट रेट मधील बदलामुळे ऑप्शनच्या प्रीमियम जो आहे तो किती बदलू शकतो याची सेन्सिटिव्हिटी. म्हणजे काय, जर व्याजदर जर बदलले तर ऑप्शनच्या व्हॅल्यूवरती काय परिणाम होऊ शकतो हे रोच्या माध्यमातून म्हणजेच या ऑप्शन्स ग्रीकच्या माध्यमातून कळतं. जसं डेल्टा जो आहे ऑप्शनची प्राइसिंग किती बदलू शकते ते दाखवतं, थीटा जो आहे टाइमची सेन्सिटिव्हिटी दाखवतं, वेगा जो आहे तो व्हॉलॅटिलिटीची सेन्सिटिव्हिटी दाखवतं, आणि गामा जो आहे तो ओव्हरऑल किती बस्ट जो आहे तो त्यामध्ये होऊ शकतो ते दाखवत असतं. तसंच रो जो आहे इंटरेस्ट रेटमध्ये किती सेन्सिटिव्हिटी आहे ते सांगण्याचा प्रयत्न करत असतं. मला असं वाटतं रो नक्की काय हे तुम्हाला समजलंच असेल, त्याची डेफिनेशन त्याची व्याख्या तुझं लक्षात आली असेल. पुढच्या धड्याच्या माध्यमातून एक छोट्याशा सिंपलच्या व्याजदर सायकलच्या माध्यमातून समजून घेऊया हा रो नक्की काय करतो. तर आज जो तुमच्याकडे मनी आहे तो काही दिवसानंतर त्याची व्हॅल्यू तेवढीच राहणार का, ह्या उदाहरणातून समजून घेऊयात. एका साध्या पैशामध्ये तुमच्याकडे 1,00,000 रुपये जे आहेत ते आता शिल्लक आहेत. आता हा पैसा आज वापरायचा का भविष्यात वापरायचा, आणि जर इंटरेस्ट रेटमुळे काही त्याच्यावरती परिणाम होईल का ते समजून घेऊयात. इंटरेस्ट रेट म्हणजे पैशाच्या टाइम व्हॅल्यू ऑफ मनीशी एक संबंधित फॅक्टर आहे. ऑप्शनची एक्सपायरी जी ना ती भविष्यात असते बघा, म्हणून प्राइसिंग मॉडेल्समध्ये इंटरेस्ट रेट्स देखील जो आहे ना एक छोटा पण महत्त्वाचा रोल तिथं रोच्या माध्यमातून करताना दिसतात, आणि त्याचा इफेक्ट जो आहे रो असं म्हणतो. आता तुम्ही म्हणाल आज जे 1,00,000 आहे ते 3 महिन्यांनी 3 वर्षांनी तेवढीच व्हॅल्यू राहील का, नाही ना. मार्केटमध्ये जे काही इंटरेस्ट रेटचं सायकल राहील त्यानुसार त्याच्यामध्ये चेंजेस होत राहतील, आणि ऑप्शन्समध्ये सुद्धा सेम रो जो आहे ऑप्शनच्या प्राइसिंगवरती इम्पॅक्ट करत असतो. पुढच्या धड्यात एक रोच्या रिलेटेड एक सिंपलचं उदाहरण घेऊयात. समजा एक ऑप्शनचा रो आहे ज्याच्यामध्ये आपल्याला दिसतोय की 3 रुपये पर 1% ऑफ चेंज आहे. इंटरेस्ट रेट जे त्याचा दर आहे 6%, आणि तिथं मॉनिटरी पॉलिसीमध्ये आरबीआयच्या तिथं समजतं की तो 6% वरनं 7%चा इंटरेस्ट रेट चेंज झाला. रेटमध्ये 1%चा पॉईंट चेंज जर झाला तर त्या कॅल्क्युलेशन्सनुसार ऑप्शनच्या प्रीमियममध्ये साधारण 3 रुपयांचा आपल्याला बदल होऊ शकतो. पण हा ऍक्च्युअल फोरकास्ट नाही मित्रांनो, याच्यामध्ये बदलाव जो आहे तो आपल्याला कमी जास्त होताना दिसू शकतो. पण हा रो ऑप्शनच्या प्राइसिंगवरती कसा परिणाम करतो हे साधारण ह्या एक्झाम्पलच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलं आहे. रो हा ऑप्शनच्या स्ट्राईकनुसार, एक्सपायरीनुसार, मनीनेसनुसार आणि इतर प्राइसिंग फॅक्टर्सनुसार बदलत असतो. पण आपल्याला हे माहीत असणं गरजेचं आहे की हा रो इंटरेस्ट रेट सायकल्स बरोबर कसा कनेक्टेड आहे. रोला केव्हाही एक फिक्स नंबर समजण्याची चूक करू नका, हे एक महत्वाचं आहे. पुढच्या धड्याच्या माध्यमातून ह्या कॉल आणि पुट वरती हा रो कसा इम्पॅक्ट करतो ते समजून घेऊया. तर कॉल आणि पुट मधील फरक काय, जर लॉंग कॉल ऑप्शन्स तुम्ही करताय तर रो जो आहे तो त्याचा पॉझिटिव्ह राहणार आहे. म्हणजेच इंटरेस्ट रेट जर वाढले
तर कॉलच्या प्रीमियमवरती पॉझिटिव्ह इम्पॅक्ट जो आहे तो जनरली क्रिएट तिथं होतो. आणि लॉंग पुटचा रो जो आहे तो निगेटिव्ह असतो, म्हणजे उलटा कॉलच्या. जिथं रो समजताना आपल्याला ही पण गोष्ट लक्षात ठेवणं आहे की इंटरेस्ट रेटचा इफेक्ट जो आहे तो कॉल आणि पुटवरती समान दिशेने होईलच असं नाहीये, तो टेपिड उलट्या दिशेमध्ये सुद्धा होताना तिथं दिसू शकतो. धडा नंबर 6च्या माध्यमातून रो जो आहे तो शॉर्ट टर्म ट्रेडिंगसाठी इतका चर्चेत का नसतो, तो फक्त लॉंग टर्म ट्रेडिंगसाठीच का असतो ते समजून घेऊयात. कारण ह्यामध्ये आपण जो टाइम फ्रेम कन्सिडर करतो, 1 दिवस, 7 दिवस आणि 1 वर्षाचा कन्सिडर करतोय. ऑप्शन्स तुम्ही बाय करताय आणि त्याला उद्याच एक्झिट केला तर इंटरेस्ट रेटचा इफेक्ट जो आहे तो कदाचित तुमच्या ट्रेडमधील सर्वात महत्त्वाचा फॅक्टर नसेल. कारण शॉर्ट टर्म ड्युरेशन ऑप्शन्समध्ये डेल्टा, गामा, थीटा, वेगा अनेकदा इमिडिएट इम्पॅक्ट जे ते देऊ शकतात. पण एक्सपायरी खूपच दूर आहे, 6 महिन्यांनी, 1 वर्षांनी. तर त्या तुलनेत इंटरेस्ट रेटचा इफेक्ट जो आहे तो अधिक रिलिव्हंट त्या पर्टिक्युलर लॉंग डेटेड ऑप्शन्सला तिथं होऊ शकतो. रो म्हणजे प्रत्येक इंट्राडे ट्रेडचा मुख्य डिसिजन मेकर नाहीये शॉर्ट टर्म ट्रेडिंगसाठी, तो लॉंग टर्म ट्रेडिंगच्या हिशोबाने, कारण तो कनेक्टेड आहे बँकेच्या इंटरेस्ट रेट बरोबर. पुढच्या धड्याच्या माध्यमातून लॉंग डेटेड ऑप्शन्स आणि रोचा कसं कोरिलेशन आहे ते समजून घेऊयात. 2 ऑप्शन्स आहेत समजा, एकाची एक्सपायरी काही दिवसांनी, समजा 15 दिवसांनी, आणि दुसऱ्याची एक्सपायरी जी ती अगदी 12 महिन्यांनी. इंटरेस्ट रेट मधील बदलावांचा इफेक्ट जो आहे तो दुसऱ्या ऑप्शन्सवरती अधिक रिलेव्हंट आहे कम्पेअर टू पहिल्या, कारण पहिल्या ऑप्शनची जी एक्सपायरी आहे ती फक्त 15 दिवसांनी आहे, पण दुसऱ्या ऑप्शनची एक्सपायरी जी ती 12 महिन्यांनी आहे. म्हणून लॉंगर एक्सपायरी रो जो होतो एक महत्वाचा रोल तिथं प्ले करतो. हा फिक्स रूल नाहीये, पण प्रॅक्टिकल फ्रेमवर्क म्हणून ही रिलेशनशिप तुम्ही लक्षात ठेवणं तेवढंच महत्वाचं ठरतं. धडा नंबर 8 मध्ये इंटरेस्ट रेट जर बदलला तर ऑप्शन्स बायरला काय पाहत असतो ते बघा. तुम्ही जेव्हा लॉंग डेटेड ऑप्शन्स खरेदी करताय, म्हणजे 1 महिन्यांनी, 3 महिन्यांनी, 6 महिन्यांनी, तर इंटरेस्ट रेटचं एन्व्हायरमेंट हे इन्क्रीजिंग आहे का डिक्रीजिंग आहे ते बघा. मार्केटमध्ये रेंजची काय एक्सपेक्टेशन्स आहे ते चेक करा. तुमच्या ऑप्शनचा रो किती आहे ते बघा. एक्सपायरीला किती दिवस बाकी आहेत ते कॅल्क्युलेट करा. आणि बाकीचे सुद्धा ग्रीक्स, डेल्टा, गामा, वेगा, थीटा हे नक्की काय सांगतायत ते बघा. फक्त एकच ग्रीक वरती, रो वरती सगळं काही जे आहे ना ते होईल असं नाहीये. रो हा प्राइसिंग पझल मधली एक प्राइस आहे, ही छोटीशी गोष्ट तिथं लक्षात ठेवा. सेक्शन नंबर 9 मध्ये रो आणि वेगाचं काय कनेक्टिव्हिटी आहे ते समजून घेऊयात. वेगा आणि रो मध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. वेगा विचारतो जर इम्प्लाइड व्हॉलेटिलिटी जर बदलते तर ऑप्शनच्या प्रीमियम मध्ये किती बदल होईल ते सांगत असतो. पण रो आपल्याला सांगतो जर इंटरेस्ट रेट जर बदलतोय तर त्यानुसार ऑप्शनची प्राइसिंग लॉंग टर्म, लॉंग डेटेड जे ऑप्शनचे स्ट्राईक जे आहेत त्याच्यामध्ये किती बदलाव होऊ शकतो ते सांगतं. वेगा आपल्याला व्हॉलेटिलिटीला किती सेन्सिटिव्ह आहे ते सांगतो. आणि रो जो आहे तो इंटरेस्ट रेट म्हणजेच व्याजदराला तो किती बदलावांना रिॲक्ट करू शकतो ते सांगत असतो. दोन्ही ऑप्शन्स प्रीमियम वरती परिणाम करू शकतात. कारण आणि त्यांचं ड्युरेशन ऑफ ऑप्शन जे ते वेगवेगळे आहे. हे एक महत्वाचं फॅक्टर आपल्याला वेगा आणि रोच्या रिलेशनवरनं कळतं. पुढच्या धड्यामध्ये रो आणि थीटा एकमेकाला कशा पद्धतीने इम्पॅक्ट करतात ते समजून घेऊया. थीटा आणि रो हे पुन्हा एकदा कम्प्लिटली वेगळे आहेत. टाइम पास जर झाला तर थीटा जे आहे ते टाइम व्हॅल्यू चेंज करेल आणि त्यामुळं प्रीमियम जो आहे तो डिके होताना दिसतो. पण प्रीमियम मध्ये काय बदल होईल इंटरेस्ट रेट सायकल चेंज नुसार तो आपल्याला रो सांगत असतो. आणि दोघांचे वेगवेगळे इफेक्ट आहेत. प्रोफेशनल ऑप्शन अनालिसिस मध्ये हे फॅक्टर जे आहेत ते वेगळे बघितले जातात. रिटेल ट्रेडर जेव्हा केव्हा ट्रेडिंग मध्ये येतो ह्या गोष्टींची गल्लत न करणं सगळ्यात महत्वाचं ठरतं. आता जेव्हा केव्हा इंटरेस्ट रेट इव्हेंट असतो, बिफोर पॉलिसी, रेट डिसिजन आणि आफ्टर पॉलिसी ह्या गोष्टी काय होतात आणि रो कसा चेंज होतो ते छोट्याशा आणि सिंपलच्या उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊयात. मार्केटमध्ये मॉनिटरी पॉलिसी इव्हेंट आहे आणि मार्केट इंटरेस्ट रेट डिसिजनची वाट बघतंय. बघा, डिसिजन अगोदर रेट अनसर्टनिटी आहे आणि डिसिजन नंतर नवीन मार्केट रेट प्राइस जी आहे ती मार्केटमध्ये येते. याचा ऑप्शन्स प्राइसिंग वरती काही परिणाम होऊ शकतो. पण इथं सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की रो जो आहे तो एकट्याने प्रीमियमचा पूर्ण बदल जो आहे तो एक्सप्लेन करत नाही. त्याच वेळेस इम्प्लाइड व्हॉलेटिलिटी नक्की काय,
स्पॉट प्राइस काय, एक्सपायरीला किती वेळ आहे आणि इतर ऑप्शन्स ग्रीक सुद्धा तिथं महत्वाचा रोल जो आहे तो प्ले करतात. त्याकडे लक्ष द्या, त्याला दुर्लक्षित करू नका. प्रोफेशनल ट्रेडर धडा नंबर 12च्या माध्यमातून काय चेकलिस्ट ठेवतात आणि काय बघतात ते समजून घेऊया. प्रोफेशनल ट्रेडर जेव्हा केव्हा लॉंग डेटेड ऑप्शन्सचा विचार करतात ना, त्यावेळेस ते बघतात की इंटरेस्ट रेट जो आहे तो इन्क्लाइनिंग आहे का डिक्लाइनिंग आहे का ॲज इट इज. जसं आपण आता सध्याच्या एन्व्हायरमेंटमध्ये आपल्याला कळतंय की इंटरेस्ट रेटचे जे डिसिजन जे आहेत ना ते पूर्णपणे साईडवेज आहे, ते वाढवत पण नाही आणि कमी पण करत नाही. त्याबरोबरच जे काही लॉंग डेटेड ऑप्शन्स ते घेत आहेत त्याची एक्सपायरी 3 महिन्यांनी आहे की 6 महिन्यांनी की वर्षांनी ते बघतात. त्यामध्ये ते जे ऑप्शन्स घेत आहेत, बुलिश साईडचा कॉल घेत आहेत की डाऊन साईडचा पुट घेत आहेत याकडे ते लक्ष देतात. आणि त्याबरोबरच डेल्टा आणि थीटा नक्की त्यांना काय सांगतोय, काय इंडिकेशन देतोय हे सुद्धा त्यांचं लक्ष असतं. आणि तो पूर्ण प्राइसिंगचा फ्रेमवर्क समजल्यानंतरच त्याची एंट्री, त्याची एक्झिट आणि त्याबरोबरच IV रँक आणि IV पर्सेंटाईलला जे ते कंपल्ले करतात दिसतात. आता पुढच्या धड्यामध्ये ह्या रोचा प्रॅक्टिकल इम्पॉर्टन्स नक्की काय ते बघूयात, ज्यामध्ये आपण शॉर्ट टर्म ट्रेडर आणि लॉंग डेटेड ऑप्शन्स ट्रेडर यामध्ये आपल्याला लक्षात येईल. जर तुमचा ट्रेड फक्त इंट्राडेचा आहे किंवा काहीच दिवसांचा आहे तर रो जो आहे कदाचित तुमच्या सर्वात मोठ्या कन्सर्नपैकी नसेल. तुम्ही तिथं रो न बघणं सगळ्यात महत्वाचं आहे. पण तुमचा ऑप्शन जो आहे तो लॉंग डेटेड आहे, पुढच्या 3 महिन्यांनी, पुढच्या 6 महिन्यांनी, पुढच्या 12 महिन्यांनी किंवा मोठ्या इंटरेस्ट रेट चेंजच्या एन्व्हायरमेंटमध्ये, तर रो जो आहे त्या केसमध्ये त्या ऑप्शन्स बायर किंवा सेलरसाठी अगदी रिलिव्हंट आहे. म्हणून ऑप्शन्सचं ग्रीकचं महत्व समजून घेताना तुमचा होल्डिंग पिरियड जो आहे ना तो देखील बघणं सगळ्यात महत्वाचं राहतं. आता याच्यामध्ये जेव्हा केव्हा तुम्ही रोला समोर ठेवून ट्रेड करण्याचा प्रयत्न करताय लॉंग डेटेड ऑप्शन्समध्ये, तर इथं रिस्क मॅनेजमेंट काय आहे ते पुढच्या धड्याच्या माध्यमातून समजून घेऊयात. रो एकदा समजला की रिस्क मॅनेजमेंट पूर्ण झालं असं नसतं. ऑप्शन्स ट्रेडमध्ये एक्सपायरी, रो, इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी, डेल्टा, थीटा, गामा आणि पोझिशन साईज बघितल्यानंतर तुम्हाला लॉंग डेटेड ऑप्शन्समध्ये इंटरेस्ट रेट एन्व्हायरमेंट जो आहे तो कशा पद्धतीने काम करू शकतो त्याला कन्सिडर केल्यावरती तुम्हाला एक आयडिया येऊ शकते. पण या इंटरेस्ट रेट एन्व्हायरमेंटला जर तुम्ही दुर्लक्षित केलं तर रो जो आहे तो तुम्हाला ओव्हर इस्टिमेट करून देखील चालता येणार नाही. हा कॉन्टेक्स्ट देखील महत्वाचा आहे. तर रो एन्व्हायरमेंटमधनं आपण नक्की काय समजलो ते रो क्विक रिव्हिजनच्या माध्यमातून समजून घेऊयात. ह्या एपिसोडच्या माध्यमातून आपण 5 गोष्टी समजून घेतल्या. एक, रो म्हणजे व्याजदराच्या सायकलला रिॲक्ट करणारा एक ऑप्शन्स ग्रीक आहे. 2, जर इंटरेस्ट रेट जर बदलतोय तर त्यानुसार ऑप्शनचे प्रीमियम जे ते बदलू शकतात, पण त्याचं जे सायकल जे आहे ते लॉंगर टर्म डेटेड ऑप्शनसाठी आहे, ना की इंट्राडे किंवा पुढील 5 ते 10 दिवसासाठी. लॉंग ऑप्शन्स आणि लॉंग पुटवरती रोचा इफेक्ट जो आहे तो सामान्यतः अपोजिट डायरेक्शन मध्ये असतो आणि त्याची व्हॅल्यू लॉंग ऑप्शनसाठी, लॉंग कॉलसाठी पॉझिटिव्ह आहे आणि लॉंग पुटसाठी निगेटिव्ह आहे. 4, लॉंग डेटेड ऑप्शन्स मध्ये रो जो आहे तो अधिक रिलिव्हंट आहे, ना की 10, 15, 20 दिवसांसाठी. तो 3 महिने, 4 महिने, वर्षभरासाठी रो जो आहे तो रिलिव्हंट आहे. रो हा ऑप्शन प्रीमियमचा एक फॅक्टर आहे. आता आपली पूर्ण ऑप्शनची ग्रीक चेंज ती पूर्ण झाली. पहिल्या एपिसोडमध्ये आपण डेल्टा बघितला, दुसऱ्या एपिसोडमध्ये आपण थीटा बघितला, तिसऱ्या एपिसोडमध्ये आपण गॅमा बघितला, चौथ्या एपिसोडमध्ये आपण वेगा बघितला आणि आताच्या एपिसोडमध्ये जो आहे ना आपण तो रो बघितला. डेल्टा जो आहे तो प्राइस मोमेंट काय होऊ शकते ते सांगतं. गामा जो आहे तो डेल्टामध्ये किती बदलाव होऊ शकतो ते सांगतं. थीटा जो आहे तो टाइमचा इफेक्ट ऑप्शन प्रीमियम वरती काय होतोय ते सांगतं. वेगा जो आहे तो व्हॉलॅटिलिटीचा परिणाम ऑप्शनच्या प्रीमियम वरती काय होतो ते सांगतं. आणि 5वा रो जो आहे तो इंटरेस्ट रेटचा ऑप्शनच्या प्रीमियम वरती काय परिणाम होतो ते सांगतं. हे 5ही एपिसोड तुम्ही बघितलेत का? आणि जर बघितलेत तर कुठला एपिसोड समजला आणि कुठला नाही समजला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता पुढचा प्रश्न असा येतो, जर आपण हे 5ची ग्रीक जर एका ठिकाणी एकत्र जर केले आणि त्यावेळेस आपल्याला डेल्टा वेगळा सांगतोय, गामा वेगळा सांगतोय, थीटा वेगळा सांगतोय, वेगा वेगळा सांगतोय, मग ऑप्शन्स प्रीमियम वरती हे एकत्रित कसा परिणाम करतात हे पुढील एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत. पुढील एपिसोडमध्ये हे 5 ग्रीक्स एकत्र करून ऑप्शनचा प्रीमियम जो आहे तो समजून घेऊ आणि कशा पद्धतीने इंट्राडे किंवा स्विंग ट्रेडिंग मध्ये याची आपण एक क्लासिकल फ्रेमवर्क जो आहे तो यूज करू शकतो, जो की लॉंग टर्म डेटेड किंवा शॉर्ट टर्म डेटेड ऑप्शन्स बाईंग किंवा सेलिंगसाठी यूज होऊ शकतो ते आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
काही प्रश्न असेल रो बद्दल ते सुद्धा कमेंट करा आणि या 5 एपिसोडच्या सिरीज मधील कुठला एपिसोड तुम्हाला सगळ्यात भारी वाटला तो कमेंट करा. याबरोबरच जर तुम्हाला ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जर खोलवायचं असेल तर त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स तथा कमेंट बॉक्सला मी पिन केलेली आहे. ट्रेडिंग आणि डीमॅट खाते का खोलवायचं बरं? कारण जर तुम्हाला म्युच्युअल फंड्समध्ये जर इन्व्हेस्टमेंट जर करायची आहे किंवा लॉंग ट्रेड डिलिव्हरी जर करायची आहे, डिलिव्हरी ट्रेडिंग, तर त्याकरता ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जे इथे गरजेचं आहे, जे तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट, झिरो अॅन्युअल मेंटेनन्स चार्जेस, जर पहिलं तुमचं ट्रेडिंग आणि डीमॅट खातं आहे तर म्युच्युअल फंड्समध्ये डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, नॉट इनडायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, कुठल्याही प्रकारचं रिकरिंग फीज जे तुम्हाला ब्रोकरला किंवा मिडल पर्सनला देण्याची काही गरज नाहीये. आणि त्याचबरोबर मार्केट्समध्ये जे नवनवीन IPOs जे येत आहेत त्या IPOsला तुम्ही त्या माध्यमातून जे येते अप्लाय करू शकता. त्याकरता ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जे येते खोलणं खूप खूप गरजेचं आहे. त्याची लिंक मी तिथं दिलेली आहे. धन्यवाद. काळजी घ्या.